श्री गुरुदेव दत्त दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती अध्याय चौथा येन देवता द्वारा दुर्गा चंडी महाबली दे विजय बाणस्ति देवता दान दे धानिख्यतो ओंकार लाभराजिटाक्षे अरिकुलभायना चंद्रभाईजे श्री शंकाचक्रकृपा सिंह राधारीनेय श्री सिंहस्कदाधिढा किला पूर्ण तेजे करी जे कहवी दुर्गा जयाख्या सुरमुनी भवती सेदी वसंत शिजुरावसंत दुर्गा महामयी शास्त्र दैत्यमारी चक्राती देवनाम्ना लीन होती भारी लावण्य अंग फुलती यश सौख्यदाने देवी सस्त्र करती सूर नम्रतेने जी वि विश्वयापक सदा जगनात्मशक्ती ते देव स्वर्गभूनी जिची अभिभूती जी, जी पूजनीय ऋषी देव जगज्जनाला हो सतीये स नविता हितदा आम्हाला ठाव प्रभाव नजिता भगवान अनंता ब्रह्मा शिवानवद्वे नेतस्तोत्र गाता ती चंडिका किल जगत परिपालनाचा वाहू विचार शुभ मंगल भावनांचा जे पुण्यांत सदांतरी भाग्यलक्ष्मी पाप्या अभाग्य सुरुदा सद्बुद्धी उर्मी श्रद्धा महान कुलिनांतरी ला जय श्री पाळी जगा सनमितो तिच्या पदा त्वदीय रूप अचिंतायसे ते शौर्य जय असुरनाशक सौर जयसे जी देवी देव दैत्य समरी सकाळात शूर चैत्र अद्भुत कसे सौमे अपार तू एक देवी त्रिगुणात्मक विश्वमूळ नेने हरिहर तुला नस दोष धूळ आधार तुज सकल जगदंशभूत अव्यक्त तुझं परमा प्रकृती समजता स्वास रूप तुजे नत्तवनाम घोषे यज्ञात होती सुरतृप्त तृतीय श्वासे श्राद्धात तृप्ती तव कारणाने तेने स्वतः जन तुला माने जो अचिंत महाव्रताचे तत्वज्ञ संयमीना बहुमौलजे अभ्यास ती निगमा पथाला विद्यापरा तू सर अन्य तुषा रुपाला तु शब्दरुगयजुणी सुसाम श्रुती धनधान्य मुद्रा तू भूमी आणि कृषीशास्त्र कृषी कयाती पीडा निवारक कशी तूच भाग्यमूर्ती शास्त्रज्ञ होती तूच ते दृढ शक्ती मेधा बळ तारी प्रपंच बाधा कैट भारी हृदय चिन्ह गौरी तुझा शिव करी अति ऐश सुवास अमला शशिपूर्ण बिंबा लावण्य कांती कनका सुकुमारी अंबा पाहुनी क्रोध चढला महिषासुरासी केला प्रहार माता ऐशी चंद्राने प्रकुटी क्रत तुझ्या भयान जा पाहता महिश तो नच सोडी प्राण भेल काल ही जया भगता मुखाला पाहुण ते नच विनाश तरी कळाला संतुष्ट तू तर जगा हित लाभ होतो क्रोधे तुझा आम्ही तर वंश विनाश होतो प्रत्यक्ष प्रत्यय दिसे तर वलोचनाशी तत्वा मारिले सकळा मैशा सुरासी तू सुप्रसन्न तरी या जगी मान त्यांचा लाभे शस्त्रीवर उज्ज्वल धर्म त्यांचा श्रीपुत्र सेवक त्या मिथात योग्य धन्यत्व पावती जगी मिळून श्रे धर्मानुसार सुकृती करती सुकर्म ते भोगती तव कृपायुत स्वर्गधाम तू एक निश्चित मनोरथ पूर्ण करती त्रैलोकी कर्मफळलाभ तुझे होती नामे भय हो हरे भव पीडितांचे तु बुद्धी जगती चुकांचे दारिद्र्य दुःखी स्वरूप कारिणीवली तुझी पावत सौख्य ते कामनेगरी मुक्त वाया मुक्तवाया जना वदत्सि तू या तुष्टीपात जरी जाळीला विश्वसारे सहारीशी असुर तू तरी शस्त्रभारे स्पर्श पवित्र ऋभूणी उद्धरावा हा होतो तो तव मनात इथे असावा पाहुणी खडगत्र शूलाची अंधत्व कोण नेत्री चंद्राने सुदर्शन जास होते, कसे तरी ते दृष्टा पराभूत करी तव देवी शील लावण्य तव चित्रपती अतुल निगर्व होती सुरस्वर्गी तुझ्या भलाने तू जिंकशी रिपुदळा पु प्राणी लावण्य सुंदरी कापत आहे हो र कोण तुझ जगात आहे निष्ठुर कृपा हृदयात भारी एशी तू एक दिव्य नारी एकदा स्वर्गपत देशी विचारवंते अम्मा दिले अभयत्वा चिरंजीव गेले माते तुला नमन ठेवणी पायी बाळे छंदनुष्ट पशुलाने रक्ष हे देवी कळगाणे रक्षा अंबिके रक्ष धन्ष टंकारे घंटा ध्वनी करुणिया पश्चिम दक्षिण पूर्वे रक्षा वेचंडिके कमा घेऊन घेऊणी हाती रक्षी उत्तरेश्वरी भैकारी मनोहरी त्रिलोकी तुझी जी रूपे आमचे सर्व लोकांचे हो रक्षण त्यागुने शूलगदा हाती अंबिकेशस्त्र दे तुझ्या ते सर्व घेऊणी आम्ही सरक्षावे तू असदा ऋषी रुवाच जगन्माता महादुर्गा स्थविलीशिया परी दिव्य पुष्पगंध माला देव पूजित पूजती देवता दिव्य धूप भावे सुगंध अर्चिती दिला प्रणाम करतो देव प्रसन्न देवी बोलत दिवाच तुमचे म्हणेची इच्छा मागावर तो मला देव उवाच्या भगवती पूर्ण केले नुरले काही मागणे महिषासर तो वैरी ठार केला तुवारिणी त्या रे त्यावे अम्मा काही श्री तू महेश्वरी अटविताचे भेटावे सौख्य होणाम धारकान संकट निस्तरावे गे गाती जे स्तोत्र त्याची ये वैभवित समृद्धी संपत्ती श्री मिळवतया अंबेत्वा प्रसन्न वदने प्रसन्न अस नाही सदा ऋषी रुवाच प्रसन्न केली देवांनी भद्रकाली जगत हिता तथा स्तुवर देवणी झाली गुप्त तिथे नृपा त्रिलोक हित जी देवांच्या देही ही जन्मली तिच्या प्राचीन वृत्तांता बोलिलो मी सविस्तर पुढे देव हितासाठी शु निशुंभ शुंभ नाशवी गौरी पासून घे जन्म कथा सुंदर देवीची गाथावत सांगतोय का प्रसंग तो आता सर्व हे पुन्हा रक्षाय प्रगट येत पुण्यापणा ओ श्री अच्युत क्लिम जाकृत वा श्री मार्कंडेय पुराणे सवर्णिके मन्वंतरे देवी महात्मे गोड़ा श्री गुलदेवता